नमस्कार. इथे एका वाटीमध्ये मी कोळंबी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये जो आतमध्ये धागा असतो तो देखील काढून घेतलेला आहे काळा. आणि एका कढईमध्ये मी 2.5 चमचे तेल घालून यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालून घेतलेला आहे. आता कमीत कमी वेळामध्ये झटपट जर आपल्याला बनवायचं असेल तर चॉपरमध्ये मी एकदाच कांदा आणि टोमॅटो मध्यम आकाराचे दोन्हीही चिरून घेतलेले आहेत. वेगवेगळे न चिरता अशा पद्धतीने आपण जर केलं तर वेळ आपला वाचतो. आता हे पटकन परतून होण्यासाठी यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे आणि पाऊण चमचा आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट घालून घेतलेले. पुन्हा एकदा आपण याला मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया छान असं रंग बदलेपर्यंत. 2 ते 3 मिनिटांसाठी कांदा छान परतून घेतल्यानंतर घरगुती मसाला 1.5 चमचा घालून घेतलेला आहे. तर इथे मी कोल्हापुरी मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो उपलब्ध असेल तो तुम्ही घालू शकता. पुन्हा एकदा याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मच्छी किंवा माशाची रेसिपी ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस सिक्रेट पदार्थ म्हणजे आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट तुम्ही नक्की घाला. खूप छान अशी चव येते त्याने. आता यामध्ये मी जवळपास 4 ते 5 तुकडे हे मसाला कैरीचे घातलेले आहेत. ही मसाला कैरी कशी बनवली हे देखील आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओ उपलब्ध आहे, तो देखील तुम्ही पाहू शकता. मच्छीची रेसिपी असेल किंवा कोळंबीची रेसिपी असेल त्यामध्ये कैरीचे तुकडे किंवा आमसूल किंवा चिंच ही थोडीफार घातलीच जाते, त्यामुळे चव छान येते. आणि यामध्ये आता आपण स्वच्छ धुवून ठेवलेली जी कोळंबी होती ती घालून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊया आणि यावरती आपण झाकण ठेवून देणार आहोत. आणि इथे मंद आचेवरती ही कोळंबी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे मी 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा ही कोळंबी आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत, म्हणजेच मिक्स करून घेणार आहोत. आता मसाला कोळंबी म्हटली की यामध्ये जास्त आपल्याला रस्सा करायचा नाही, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, असा सरसरीत आपल्याला याचा रस्सा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसंच पाणी घालून घेतलेलं आहे, जवळपास अर्धा कपपेक्षा देखील कमी. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवरती कोळंबी शिजवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदा ही कोळंबी मिक्स करून घेऊया. तर मस्तपैकी झटपट असा मसाला कोळंबी आपली तयार झालेली आहे. तर जास्त काही तामझाम न करता, जास्त काही साहित्य न वापरता, कमीत कमी साहित्यामध्ये तितकीच टेस्टी अशी ही मसाला कोळंबी बनून तयार आहे खाण्यासाठी. तर आता आपण ताट बनवून घेणार आहोत. तर इथे एका प्लेटमध्ये मी मसाला कोळंबी काढून घेतलेली आहे. सोबतच आपण गरमागरम चपाती देखील ठेवून घेणार आहोत आणि तोंडी लावण्यासाठी कांदा. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.